चिपळूण कराड मार्गावरील कुंभारली घाटात शनिवारी 11 ऑक्टोबर सकाळच्या सुमारास एक मालवाहू ट्रक दरीत कोसळून गंभीर अपघात झाला। या दुर्घटनेमध्ये ट्रक चालक आणि क्लीनर दोघेही जखमी झालेले असून ट्रकचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं। जखमी चालकाचं नाव सचिन दिलीप राठोड, वय वर्ष 24, राहणार विजापूर असं आहे आणि त्याच्यासोबत क्लीनर जखमी झालाय। या घटनेची माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झालेले होते आणि या संदर्भात रवींद्र लक्ष्मण पवार, वय 44, राहणार विजापूर यांनी चिपळूण पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली। पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चालक राठोड हा आपल्या मालवाहू ट्रक घेऊन कुंभारली घाट उतरत असताना रस्त्याचा अंदाज न आल्यानं ट्रकवरील नियंत्रण सुटलं आणि ट्रक दरीत जाऊन कोसळला। अपघातानंतर स्थानिक नागरिकांच्या मदतीनं दोन्ही जखमींना उपचारासाठी रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं। या सगळ्याबाबतचा तपास चिपळूण पोलीस करत असून चिपळूण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे। निसार शेख, कोकण कट्टा न्यूज, चिपळूण, रत्नागिरी। लाइनर फुल करने की गाड़ी लाइन पे जाने की फुल करने की तो ब्रेक लगी नहीं।